आपल्या घरात थर्ड जनरेशन सेवा चालू आहे. मला मुद्दाम समजून घ्यायचं आहे बिफोर गोईंग इन टू द डिटेल्स की बाबा आमटे, आपण आणि आपल्या नंतरची रंगी, हे जेव्हा तुम्ही स्थित्यंतर बघता, 3 वेगवेगळ्या पिढ्यांचं स्थित्यंतर बघता, ते स्थित्यंतर तुम्ही शब्दात कसं सांगू शकाल? काय फरक झालाय जेव्हा बाबांनी सुरू केलं, आपण तो वसा पुढे न्यायचं ठरवलं, आणि आज जेव्हा तुमची पुढची पिढी जी पुढे नेते, हे स्थित्यंतर तुम्ही शब्दात कसं सांगू शकाल? काय फरक झालाय या 3 पिढ्यांच्या दरम्यान? खरं म्हणजे सगळं क्रेडिट बाबांना जातं. ज्यांनी आधी आयुष्यात, पूर्व आयुष्यामध्ये जमीनदाराचे पुत्र म्हणून जे आयुष्य उपभोगलं, आणि मग 42चा लढा सुरू झाला आणि गांधीजींच्या प्रेरणेने हळूहळू त्यांच्यात बदल होत गेला. आणि स्वातंत्र्य मिळाल्यावर त्यांनी कुष्ठरोग्याचं काम, त्या काळामध्ये कुष्ठरोग्यांबद्दल इतकी घृणा होती लोकांच्या मनात, तर त्यांच्या वडिलांनी, आईनी, नातेवाईकांनी विरोध केला. नॅचरली कोण असं सगळं जमीनदारी सोडून कुष्ठरोग्याची सेवा करणार, पण आमच्या आईने त्यांना तेवढीच साथ दिली. त्या काळात अर्थात पती हा परमेश्वर म्हणायचे. माझ्या आईने काही फारसा विरोध केला नाही, हा त्यांना ॲडव्हान्टेज होता. पण चांगल्या घराण्यातून, महामहोपाध्याय घराण्यातून येऊन एकदम कुष्ठरोग्यांच्या जखमा धुवायच्या, त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा, हे काम आमच्या आईने केलं. कारण बाबांनी सांगितले म्हणजे ते त्यांचे ते आहे. तर या दोघांच्या सहवासात मी आणि विकास, आम्ही दोघांनी एवढेच फक्त गैर कुष्ठरोगी होतो, सराउंडेड बाय कुष्ठरोगी, कारण त्यावेळेला कोणी येतच नव्हतं. तर सुरुवातीला विरोध होता, पैसा नव्हता. पण काही दिवसांनी हळूहळू गांधीयन, जे वर्धा जवळच होतं, वर्धा काही फार अंतर नाही, तर गांधीजीच्या नंतर जे गांधीयन्स होते ते बाबांचं काम बघायला आले. नंतर तुम्ही पुण्याचे साधना साप्ताहिक, तेव्हा तुम्ही नाव ऐकलं असेल, तेव्हा अजून ते त्यांचे दुसरे संपादक होते, साने गुरुजींनी हे केल्या. आणि मग बाबांच्या कामाचं महत्त्व हळूहळू समाजात पसरलं. मग व्हिजिटर्स वाढले आणि आम्ही दोघं अगदीच आयसोलेशनमध्ये होतो. लहानपणचा काही फार एक्साइटमेंट नाही आहे, मित्र नाही, कोणी खेळायला नाही, जंगल होतं. आणि मग बाबांच्या कामाचं नाव झालं. मग पु ल देशपांडे आले, मग ते महाराष्ट्रात केलं, मग महाराष्ट्राच्या पुढे भारत, आणि मग जगामध्ये ते. पण बाबांचं जे काम असं, त्यांनी स्वतःच्या म्हणजे काय म्हणायचं त्याला, बळावर समाज काय म्हणतो याच्याकडे दुर्लक्ष करून, आणि ते स्पष्ट वक्ते होते, बिनधास्त होते, कोणाची पर्वा करत नव्हते. पण काम असं वाढत गेलं. मग आता मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आला. त्यांच्या बरोबरीच्या मित्रांची आणि इतरांची मुलं नागपूरच्या चांगल्या शाळेत, ही वरोरा छोटंसं गाव होतं, आम्हाला म्युन्सिपाल्टीची शाळेत टाकली. तिथे कामगार आणि शेतकऱ्यांची मुलं होती. वासरात लंगडी शहाणी, आम्ही दोघं एकाच वर्गात होतो. हळूहळू पास होत गेलो. आणि मग 15-16 वर्षाचं वय झालं तेव्हा असं वाटलं की बाबांच्या कामाला तर महत्त्व काय आहे. बाबा वकील होते, सगळी जमीनदारी सोडली आणि कुष्ठरोग्याचं काम केलं, आणि त्यांचं एवढं मोठं समाजासाठी काम केलं. म्हणजे दोघांनी असं ठरवलं की बाबांच्या कामात आपण सहभागी व्हायचं. शक्य झालं तर मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन डिग्री घेऊया, म्हणजे जरा सायंटिफिक करता येईल. बाबा वकील होते, त्यामुळे थोडं लिमिटेशन होतं. आणि सुदैवाने त्यावेळेला कॉम्पिटिशन नव्हती, आजच्यासारखी कॉम्पिटिशन होती. आम्हाला दोघांनाही नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये वॉक इन ॲडमिशन मिळालं. काय सर्वसामान्य असताना एकच कारण की त्यावेळेला, दुसरं कारण हे होतं की फी कमी होती. ट्युशन फी $250 होती. मग आम्ही दोघांनी हळूहळू एक परीक्षा पास होत गेलो, आणि फायनल MBBSची परीक्षा झाली. तोपर्यंत निर्णय झाला होता की MBBS झाल्यावर आम्ही आनंदवनात काम करायचं. म्हणजे कसं असं हळूहळू आमच्या मनाची तयारी कशी झाली. तर तुम्ही म्हणता त्याच्यातलं त्याचं मर्म काय आहे. दुसरी पिढी या तिसरी नंतर झालं. तर बाबांचं मी मग म्हटलं की स्पष्ट होते, उक्ती आणि कृती याच्यामध्ये विसंगती नव्हती. जे बोलायचं ते करून दाखवायचं, आणि लोक काय म्हटलं याची गरज नाही, आणि त्याला यश मिळत गेलं. तर ते एक कारण होतं की यांच्या स्वभावामध्ये कोणाची खुशामत न करता, कोणाच्या मागे न जाता आपलं काम स्वबळावर त्यांनी पुढे नेलं. आणि आमच्यामध्ये हळूहळू आमच्यात बदल झाला, आणि आम्ही ठरवलं की बाबांचं काम पुढे आता